लाईक, शेअर, सबस्क्राईब वाय किड्स कॅम्प चॅनल। नमस्कार मित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली माझे कुटुंब पान क्रमांक 8 व 9। माझे कुटुंब हा पाठ आपण अभ्यासूया। चित्र बघ, 1 चित्रांविषयी गप्पा मार। अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते। बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलली आहेत, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे। आजी आजोबा, तुम्ही इथे बसले आहात होय? चला आता आपण घरी जाऊया, स्वाध्याय अभ्यासूया। प्रश्न क्रमांक 1, अभ्यास पूर्ण झाल्यावरती कुठे व कोणाकडे गेली? उत्तर आहे, अभ्यास पूर्ण झाल्यावरती बागेत बाबांकडे गेली। प्रश्न क्रमांक 2, ती दादाला काय बोलते? उत्तर आहे, दादा, मलाही तुमच्याबरोबर खेळायचं आहे असे बोलते। प्रश्न क्रमांक 3, आजी आजोबा कुठे बसले आहेत? उत्तर आहे, आजी आजोबा बागेत बसले आहेत। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।